कावरे सावंतवाडीवरून बिलॉंग करते. 19 आणि 20 मार्चला जे मी लाईफ सेट ट्रेनिंग घेतली, त्या ट्रेनिंग पासून माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या घरामध्ये बदल असे झाले की ती अनबिलिव्हेबल आहे. पहिला बदल म्हणजे मी स्वतःच बदलली, स्वतःची मानसिकता बदलली. आध्यात्मिक जो स्तर सरांनी सांगितलेला त्याच्यात मी परिपूर्ण झोकून दिलं स्वतःला. पूर्वी होते पण आता 100% त्याच्यात झोकून दिलं. तिसरं स्तर म्हणजे कौटुंबिक म्हणजे जे माझे 2 मुले आहेत. मुलगी आहे 10 वर्षाची आणि मुलगा आहे 13 वर्षाचा. जे मी मागे नेटवर्किंगच्या ह्याच्यामध्ये किंवा इतर कामामध्ये व्यस्त होते त्यांच्याकडे मला वेळच देता येत नव्हतं. तर तो वेळ मी मुलांसाठी किमान दिवसातून 3 तास तरी मुलांसाठी वेळ देते. हा माझ्या म्हणजे खूप आणि आर्थिकचा विषय केला तर पैसा 3, 4, 5 वर्षामध्ये भरपूर कमवला. त्याचा विषयच म्हणजे हिशोबच लागला नव्हता. सरांनी 19 तारखेच्या ट्रेनिंग मध्ये जे सांगितलं आणि जो आराखडा काढायला सांगितला, संपूर्ण रात्रभर त्या दिवशी हॉटेलमध्ये होते, स्टेला झोपली नाही. तो आराखडा पूर्ण काढला. त्याच्यात आपला खर्च किती आणि इन्कम किती. तर खर्च जास्त होता आणि इन्कम किती यायचा ह्याचाच हिशोब लागत नव्हता. तर जवळपास त्या दिवशी मी लमसम काढलेला. घरी जाऊन विचार केला तर 18 लाख वर्षाचे चालले. त्याच्यात आणि म्हणजे आणखी एक म्हणजे आग निर्माण झाली स्वतःमध्ये की वर्षाला 18 लाख रुपये आपण खर्च केला पण कमवायचं किती हेच विचार केला नव्हता. तर त्या दिवशीपासून हे सेट केलं की मंथली आपल्याला किती इन्कम आलं पाहिजे ते सेट केलं आणि त्यानुसार कामाला सुरुवात केली. आणि सगळे म्हणजे जे तुम्ही सर 6 स्तर सांगितले ना, त्या 6 स्तर वयाच्या आता 34 ते 35 वर्षामध्ये अजूनही मी शिकलेली नव्हती. ते 19 मार्च आणि 20 मार्च 2022 ह्या 2 दिवसाच्या लाईफ सेट ट्रेनिंग मध्ये मी शिकले आणि त्याचा परिपूर्ण फायदा मी स्वतः घेते आणि इतरांनाही देण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी समर्थ सोशल फाउंडेशनची मी मनापासून आभारी आहे.